जू चू चे जई चो चौ चम चहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. च चा ची ची चू चू चे जई चो चौ चम चहा. आता पटापट बोलूया. च चा ची ची चू चू चे जई चो चौ चम चहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.